नमस्कार प्रेक्षकांनो, सर्वांशी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर IDBI बँकेत 676 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे। तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत। तर पदाचे नाव आणि तपशील। तर पहिले पद आहे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर म्हणजे JAM ग्रेड O। याच्यासाठी पदसंख्या 676 असणार आहे। तर अशा 676 जागांसाठी ही भरतीची जाहिरात सिद्ध झाली आहे। तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण आता पाहणार आहोत। तर 60% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी। तर याच्यासाठी SC ST व PWBD यांच्यासाठी 55% गुण लागणार आहे। तर वयाची अट ही 1 मे 2025 रोजी 20 ते 25 वर्ष असणार आहे। तर SC ST यांना 5 वर्षाची सूट, तर OBC यांच्यासाठी 3 वर्षाची सूट राहणार आहे। तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे। तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता पाहणार आहोत। तर जनरल OBC व EWS यांच्यासाठी 1050 रुपये फी राहणार आहे। तर SC ST PWD यांच्यासाठी 250 रुपये राहणार आहे। तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत। तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 मे 2025 राहणार आहे। तर ऑनलाईन अर्ज सुरुवात करण्याची तारीख ही 8 मे 2025 ही राहणार आहे। तर परीक्षा ही 8 जून 2025 मध्ये राहणार आहे। तर आता आपण अर्ज कसा करावा हे पाहणार आहोत। तर मार्गदर्शन व तत्वे व प्रक्रिया। तर पहिले आहे अर्ज नोंदणीसाठी, तर दुसरे आहे फी भरणे। तर उमेदवार हा 1 मार्च 2025 ते 12 मार्च 2025 पर्यंत फक्त ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि इतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही। नोंदणीपूर्वी लक्षात घेण्यासारखे महत्त्वाचे मुद्दे। तर पहिले आहे त्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी त्याचे छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन करून छायाचित्र आणि स्वाक्षरी स्कॅन व अपलोडसाठी मार्गदर्शन तत्वांतर्गत दिलेल्या आवश्यक वैशिष्ट्यांचे पालन करत असल्याची खात्री करून घ्या। दुसरे, एक वैद्यकीय ईमेल ID व मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे, जो ही भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सक्रिय ठेवावा। IDBI बँक नोंदणीकृत ईमेल ID द्वारे परीक्षेसाठी कॉल लेटर आणि इतर माहिती पाठवेल। उमेदवाराकडे वैयक्तिक ईमेल ID मोबाईल क्रमांक नसल्यास त्याने किंवा तिने आपला नवीन ईमेल ID तयार करावा आणि ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी मोबाईल क्रमांक प्राप्त करावा आणि तो ईमेल खाते आणि मोबाईल क्रमांक कायम राखला पाहिजे। तांत्रिक दोष, त्रुटी किंवा बिघाडामुळे संप्रेषण माहिती न पोहोचल्यास IDBI बँक त्यासाठी जबाबदार राहणार नाही। अर्ज फी शुल्क फीचे ऑनलाईन पेमेंट हे 1 मार्च 25 ते 12 मार्च 25 पर्यंत करायचे आहे। तर आता आपण फी पाहणार आहोत। तर कॅटेगरी वाईज, तर SC ST व PWD यांच्यासाठी 250 रुपये ही शुल्क राहणार आहे। मात्र इतर सर्वांसाठी 1050 रुपये हा शुल्क राहणार आहे। तर आता आपण अर्ज नोंदणी प्रक्रिया पाहणार आहोत। तर पहिले आहे उमेदवाराने IDBI-PGDBF 2025 व 26 साठी भरती ही लिंक उघडण्यासाठी IDBI बँकेच्या www.idbibank.in या वेबसाईटला भेट द्यावी लागेल आणि नंतर ऑनलाईन अर्ज करा या पर्यायावर क्लिक करा, जे नवीन स्क्रीन उघडेल। दुसरे, अर्ज नोंदणी करण्यासाठी नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा, नंतर टॅब निवडा आणि नाव, संपर्क तपशील आणि ईमेल ID प्रविष्ट करा। प्रणालीद्वारे तात्पुरती नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तयार केला जाईल आणि तो स्क्रीनवर प्रदर्शित केला जाईल। उमेदवाराने तात्पुरते नोंदणी क्रमांक व पासवर्ड हा नोंदवून घ्यावा। तात्पुरती नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड दर्शवणारा ईमेल ID आणि ईमेल आणि SMS देखील पाठवला जाईल। तिसरे, जर उमेदवार एकाच वेळी अर्ज भरू शकत नसेल तर तो ती सेव्ह आणि नेक्स्ट टॅब निवडून आधीच एंटर केलेला डेटा जतन करू शकतो। ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यापूर्वी उमेदवाराने ऑनलाईन अर्जातील तपशिलांची पडताळणी करण्यासाठी जतन करा आणि पुढील सुविधांचा वापर करावा आणि आवश्यक असल्यास त्यात बदल करावा। दृष्टिहीन उमेदवाराने अर्ज काळजीपूर्वक भरावा आणि अंतिम सबमिशन करण्यापूर्वी ते बरोबर असल्याची खात्री करण्यासाठी तपशिलांची पडताळणी करून घ्यावी। चौथे, उमेदवाराने ऑनलाईन अर्जामध्ये भरलेले तपशील काळजीपूर्वक भरावे आणि त्यांची पडताळणी करावी, कारण पूर्ण नोंदणी बटनावर क्लिक केल्यानंतर कोणताही बदल शक्य होणार नाही। पाचवे, उमेदवाराचे नाव किंवा त्याचे किंवा तिचे वडील, पती इत्यादींचे नाव अर्जामध्ये बरोबर लिहिलेले असावे, जसे की ते प्रमाणपत्रामध्ये किंवा गुणपत्रिकेमध्ये दिसते। कोणताही बदल आढळल्यास उमेदवारी अपात्र ठरू शकते। 6वे, तुमचे तपशील सत्यापित करा आणि तुमचे तपशील सत्यापित
केल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करून तुमचा अर्ज जतन करा। 7वे, बिंदू परिशिष्ट अंतर्गत तपशिलावर छायाचित्र आणि स्वाक्षरींचे स्कॅनिंग आणि अपलोडिंग करण्याचा मार्गदर्शन तत्वामध्ये दिलेल्या वैशिष्ट्यानुसार उमेदवार फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करण्यासाठी पुढे जाऊ शकतात। 8वे, उमेदवार अर्जाचा इतर तपशील भरण्यासाठी पुढे जाऊ शकतो। 9वे, अंतिम सबमिट करण्यापूर्वी संपूर्ण अर्जाचे पूर्वावलोकन आणि पडताळणी करण्यासाठी पूर्वावलोकन टॅबवर क्लिक करा। 10वे, तपशिलांमध्ये बदल करा आणि आवश्यक असल्यास आणि तुम्ही भरलेले छायाचित्र, स्वाक्षरी आणि इतर तपशील बरोबर असल्याची पडताळणी आणि खात्री केल्यानंतरच पूर्ण नोंदणीवर क्लिक करा। 11वे, पेमेंट टॅबवर क्लिक करा आणि पेमेंटसाठी पुढे जा। 12वे, ऑनलाईन पेमेंट मोड निवडा आणि सबमिट बटनावर क्लिक करा। एकदा निवडल्यानंतर पेमेंट मोडमध्ये कोणताही बदल करण्याची परवानगी राहणार नाही। तर आता जनरल इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सामान्य सूचना काय आहेत ते आपण आता पाहणार आहोत। तर पहिले आहे कट ऑफ तारीख ही 1 मार्च 2025। ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यापूर्वी अर्जदारांनी या जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे वय, शैक्षणिक पात्रता इत्यादीच्या संदर्भात सर्व पात्रता निकषांची पूर्तता केल्याची खात्री करणे आवश्यक आहे। अर्जदार पात्र नसल्यास भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर त्याची उमेदवारी रद्द केली जाईल। जर अर्जदार निवड प्रक्रियेत प्राप्त ठरला आणि नंतर असे आढळून आले की तो किंवा ती पात्रता निकष पूर्ण करत नाही तर त्याची उमेदवारी रद्द केली जाईल आणि नियुक्ती केल्यास कोणत्याही सूचना किंवा नुकसान भरपाई शिवाय सेवा समाप्त केली जाईल। दुसरे, जाहिरातीमध्ये आणि ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या सामान्य सूचनांमध्ये असलेल्या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक परीक्षण केल्यानंतर IDBI बँकेच्या वेबसाईटद्वारे केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केले जावेत। अर्जाचा अन्य कोणताही मार्ग किंवा पद्धत स्वीकारली जाणार नाही। तिसरे, ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांना नोंदणी क्रमांक प्राप्त होईल आणि पासवर्ड जो त्यांना भविष्यात वापरण्यासाठी राखून ठेवणे आवश्यक आहे। चौथे, अर्ज फक्त हा इंग्रजीत भरावा। 5वे, कोणत्याही उमेदवाराने एकापेक्षा जास्त अर्ज सादर करू नये। एकाधिक अर्जाच्या बाबतीत एक नवीनतम वैध अर्ज राखून ठेवला जाईल आणि इतर एकाधिक नोंदणीसाठी भरलेले अर्ज शुल्क जप्त केले जाईल। एकापेक्षा जास्त उपस्थिती हजेरी सरासरीपणे नाकारली जाईल आणि उमेदवारी ही रद्द केली जाईल। 6वे, ऑनलाईन परीक्षा किंवा मुलाखतीसाठी केंद्र बदलाच्या विनंतीचा विचार केला जाणार नाही। तथापि त्या केंद्रातील प्रतिसादांवर अवलंबून कोणतेही केंद्र रद्द करण्याची जोडण्याचे अधिकार IDBI बँक राखून ठेवते। तर 7वे, सर्व शैक्षणिक पात्रता ज्या अर्जदाराने अर्जामध्ये दर्शवण्याचा विचार केला आहे त्या भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा संस्थांकडून कट ऑफ तारखेपूर्वी प्राप्त केल्या पाहिजेत। 8वे, IDBI बँकेने भरती प्रक्रियेत कोणत्याही किंवा सर्व तरतुदीमध्ये बदल किंवा सुधारणा करण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार राखून ठेवला आहे, परंतु केवळ पात्रता निकषांपुरते मर्यादित नाही। 9वे, IDBI बँक त्यांच्या विवेकबुद्धीनुसार केंद्र किंवा ठिकाण किंवा विशिष्ट उमेदवाराचे आणि सर्व केंद्र किंवा सर्व उमेदवारांच्या संदर्भात आवश्यक असेल ते पूर्ण लेखित चाचणी पुन्हा मुलाखत घेऊ शकते। 10वे, ऑनलाईन कॉल लेटर शिवाय अर्जदाराला ऑनलाईन चाचणी आणि वैद्यकीय मुलाखतीसाठी परवानगी दिली जाणार नाही। अर्जदारांना कोणतेही डुप्लिकेट कॉल लेटर दिले जाणार नाही। 11वे, SC, ST, OBC, माजी सैनिक, EWS आणि PWD श्रेणीतील सर्व अर्जदारांनी मुलाखतीच्या वेळी असे प्रमाणपत्र जाहीर करण्याचा अधिकार असलेल्या सक्षम अधिकाऱ्याकडून विहित नमुन्यातील संबंधित प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत सादर करावी। जातीचे नाव SC, ST, OBC च्या मध्यवर्ती यादीमध्ये सूचीबद्ध केले जावे आणि जात प्रमाणपत्र केंद्र सरकारच्या नमुन्यात असावे। OBC प्रमाणपत्र क्रीमी लेयर बद्दल योग्य उल्लेखासह 2025 व 26 च्या मागील आर्थिक वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारे जारी केले जावे। PWD अर्जदाराकडे भारत सरकारच्या मार्गदर्शन तत्वानुसार सक्षम अधिकाऱ्याकडे जारी केलेले अपंगत्वाचे प्रमाणपत्र असावे। EWS प्रमाणपत्र अलीकडच्या तारखेचेच म्हणजे फर्स्ट इयर 2025 व 26 सक्षम अधिकाऱ्याने जारी केले पाहिजे। तर 12व्या अर्जदाराची नियुक्ती तात्पुरती राहील। जात किंवा जमातीचे प्रमाणपत्र योग्य चॅनेलद्वारे सत्यापित केले जाईल आणि इतर प्रशस्तीपत्राची पडताळणी केली जाईल। अर्जदाराच्या सेवा SC, ST, OBC, PWD, EWS आणि माजी सैनिक श्रेणीशी संबंधित असल्याचा दावा आणि इतर प्रशस्तीपत्रे खोटे असल्याचे पडताळणी उघड झाल्यास कोणतेही कारण न देता तत्काळ संपुष्टात आणले जातील। IDBI बँकेने त्याचा अधिकार राखून ठेवलेला आहे।
असे खोटे जात प्रमाणपत्र किंवा प्रशस्त पत्रे तयार केल्याबद्दल उमेदवारांना योग्य वाटेल तशी पुढील कारवाई केली जाईल। तर 13व्या हे निवड प्रक्रियेसाठी प्राप्त असलेल्या SC/ST अर्जदारांना तिकिटांच्या निर्मितीवर त्यांच्या निवासस्थानापासून मुलाखतीच्या ठिकाणीपर्यंत सर्वात लहान मार्गाने वास्तविक एकल परतीच्या द्वितीय श्रेणीच्या रेल्वे भाड्यांची परतफेड केली जाईल। केंद्र किंवा राज्य सरकार किंवा कॉर्पोरेशन किंवा सार्वजनिक उपक्रम किंवा स्थानिक सरकार किंवा संस्था आणि पंचायतीमध्ये आधीच सेवेत असलेल्या SC/ST उमेदवारांना ही सवलत स्वीकार्य राहणार नाही। 14वे सरकारी किंवा अर्ध सरकारी संस्था आणि सार्वजनिक क्षेत्रातील बँका किंवा उपक्रमांकाचे सेवेत असलेल्या अर्जदारांना मुलाखतीच्या वेळी त्यांच्या मालकांकडून ना हरकत प्रमाणपत्र सादर करावे लागेल। बँकेत नियुक्ती करण्यापूर्वी योग्य डिस्चार्ज प्रमाणपत्र किंवा नियोक्त्यांकडून रिलीज ऑर्डर सादर करणे आवश्यक आहे। जर अर्ज नियोक्त्यांमार्फत राऊट करणे आवश्यक असेल आणि प्रक्रियेत तो देय तारखेनंतर पोहोचला तर नियोक्त्याला देय तारखेपूर्वी सबमिट केला असला तरी तो विचारात घेतला जाणार नाही। 15वे IDBI बँक अर्जदारांना निवड प्रक्रियेची गुणपत्रिका देऊ करणार नाही। IDBI बँक अर्ज करणाऱ्याच्या पात्रतेबद्दल सल्ला घेणाऱ्या उमेदवारांकडून किंवा कोणताही पात्र आणि निवडलेल्या अर्जदारांच्या विनंत्या स्वीकारणार नाही। 17वे कोणत्याही स्वरूपात प्रचार करणे ही अपात्रता असेल। 18वे पात्रता निवड प्रक्रिया पात्रतेसंबंधी कागदपत्रांची छाननी कोणत्या टप्प्यावर केली जाणार आहे। निवड प्रक्रियेसाठी तयार करावयाची कागदपत्रे मूल्यमापन निवड प्रक्रियेतील किमान पात्रता मानके विहित करणे रिक्त पदांची संख्या आणि निकालांचे संप्रेषण इत्यादींचे सर्व बाबींमध्ये IDBI बँक आणि ॲप्लिकेशनच्या अंतिम निर्णयावर कोणताही निर्णय घेणार नाही। 19वे IDBI बँकेतील अर्जदारांची नियुक्ती वैद्यकीय फिटनेस समाधानकारक पार्श्वभूमी तपासणीच्या अधीन असेल। वैद्यकीय फिटनेस बँकेच्या विद्यमान वैयक्तिक फिटनेस मानकानुसार असेल आणि अपेक्षित फिटनेसच्या संदर्भात कोणताही विसंगती आढळल्यास अंतिम निर्णय बँकेच्या कॉर्पोरेट सेंटर मुंबई येथील मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्याकडे असेल। 20वे कोणतीही माहिती दडपून किंवा लपवून ठेवलेल्या आणि चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती असलेले अर्ज निवड प्रक्रियेच्या टप्प्यांवर विचार न करता अर्जदारांना अपात्र ठरवले जाईल आणि नियुक्तीनंतर केव्हाही आढळल्यास नोकरीतून काढून टाकले जातील। 21वे अर्जदाराची नियुक्ती कोणत्याही नोटीस किंवा नोटीसच्या बदलत्या नुकसान भरपाई न देता ताबडतोब संपुष्टात आणली जाईल। जर त्यांनी दिलेली कोणतीही घोषणा किंवा विधान किंवा माहिती खोटी किंवा असत्य असल्याचे आढळल्यास किंवा कोणतीही भौतिक माहिती दडपल्याचे आढळल्यास किंवा त्यांच्याद्वारे लपवलेल्या असल्यास। 22वे अर्जदारांनी भरती प्रक्रियेदरम्यान आणि नंतर कोणत्याही वेळी त्यांची स्वाक्षरी बदलू नये असा सल्ला दिला जातो। 23वे परीक्षेच्या व्यवस्थापनामध्ये काही समस्या उद्भवण्याची शक्यता पूर्णपणे नाकारण्यात येत नाही, ज्यामुळे चाचणी वितरणावर परिणाम उत्पन्न होणाऱ्यावर परिणाम होऊ शकतो। अशा परिस्थितीत आवश्यक वाटल्यास दुसरी परीक्षा आयोजित करणे किंवा समाविष्ट असू शकेल। अशा समस्येचे निराकरण करण्यासाठी सर्वोत्तमपरी प्रयत्न केले जातील। 24वे बायोमेट्रिक डेटा कॅप्चरिंग आणि सत्यापन IRIS स्कॅन बायोमेट्रिक डेटा बँक विविध टप्प्यांवर उमेदवारांच्या अस्सलपणाची खात्री करण्यासाठी आयरिस किंवा बायोमेट्रिक पडताळणीसाठी डिजिटल स्वरूपात उमेदवाराच्या अंगठ्याचा ठसा किंवा IRIS स्कॅन कॅप्चर करू शकते। उमेदवार हे सुनिश्चित करेल की योग्य अंगठ्याचा ठसा किंवा IRIS विविध टप्प्यांवर कॅप्चर केला आहे आणि कोणत्याही विसंगतीमुळे उमेदवारी नाकारली जाईल। कोणताही उमेदवार खरा नसल्याचे आढळून आल्यास त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याव्यतिरिक्त त्याच्या किंवा तिच्या उमेदवारीचा अर्ज रद्द केला जाईल। उमेदवारांना त्यांच्या हातावर मेहंदी, शाई, केमिकल इत्यादी कोणतीही बाह्य वस्तू लागू नये किंवा कॉन्टॅक्ट लेन्स घालू नये असा सल्ला देण्यात आला आहे। ऑनलाईन परीक्षेच्या दिवशी IRIS किंवा बायोमेट्रिक डेटा म्हणजेच उजव्या अंगठ्याचा ठसा किंवा अन्यथा आणि उमेदवाराचे छायाचित्र कॅप्चर आणि सत्यापित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे। कृपया लक्षात ठेवा, IRIS बायोमेट्रिक डेटा आणि छायाचित्र कॅप्चर केले जाईल। ऑनलाईन परीक्षा सुरू होण्यापूर्वी ती पकडली जाईल। कागदपत्र पडताळणी मुलाखतीची वेळ IRIS बायोमेट्रिक डेटा पडताळणी प्राधिकरणाच्या त्यांच्या स्थितीबाबत निर्णय अंतिम असेल आणि उमेदवारांना बंधनकारक असेल। वरीलपैकी कोणत्याही प्रसंगी बायोमेट्रिक डेटा कॅप्चरिंग पडताळणी प्रक्रियेत सहभागी होण्यास नकार दिल्यास उमेदवारी रद्द होऊ शकते। प्रक्रिया सुरक्षित पार पाडावी यासाठी उमेदवारांनी खालील मुद्द्यांची काळजी घ्यावी अशी विनंती केली जाते। जर बोटांवर लेपित असेल स्टॅम्प केलेली शाई किंवा मेहंदी
तर ते पूर्णपणे धुवावेत, जेणेकरून परीक्षा मुलाखत कागदपत्र पडताळणीच्या दिवसापूर्वी कोटिंग पूर्णपणे काढून टाकले जाईल। बोटे घाणेरडे किंवा धूळयुक्त असल्यास फिंगरप्रिंट कॅप्चर होण्यापूर्वी ती धुवून वाळवण्याची खात्री करा। दोन्ही हातांची बोटे कोरडी असल्याची खात्री करा। जर बोटे ओलसर असतील तर प्रत्येक बोट सुकवण्यासाठी पुसून टाका। पकडले जाणारे बायोमेट्रिक बोट उजवा अंगठा जखमी किंवा नुकसान झाल्यास ताबडतोब परीक्षा केंद्रातील संबंधित प्राधिकरणाला सूचित करा। या जाहिरातीत आणि निवड प्रक्रियेमुळे उद्भवणारे कोणतेही परिणामी विवाद केवळ मुंबई न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राच्या अधीन असतील। तर प्रेक्षकांनो, दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। तोपर्यंत धन्यवाद।